पोखरापुरीतल्या विठ्ठल बिरुदेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आणि विठ्ठल बिरुदेव चरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। मोहोळ तालुक्यातील पोखरापुरीतल्या दंडाच्या माळावरील विठ्ठल बिरुदेव मंदिरात शुक्रवारपासून अखंड हरिनाम सप्ताह आणि विठ्ठल बिरुदेव चरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे। दिनांक 9 ते 16 डिसेंबर या दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे। पहाटे 4 ते 5 काकड आरती, 7 ते 9 पारायण सोहळा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 भजन, 8 ते 10 कीर्तन आणि 4:30 ते 4 हरिजागर असे विविध कार्यक्रम याअंतर्गत होणार असून याचा भक्तगणांनी लाभ घ्यावा असं आवाहन पोखरापूर ग्रामस्थ आणि पुजाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलंय। हे आपले 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत हे हरिनाम सप्ताह चालू होणार आहे। यात विठ्ठल गुरुदेव पारायण चालू आहे, याचा भाविक भक्ताने 16 तारखेपर्यंत लाभ घ्यावा, याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा मोठ्या संख्येनं अशी विनंती आहे। हे सांगू इच्छितो की 9 तारखेपासून हरिनाम सप्ताह सोहळा दंडोबा मंदिरामध्ये चालू होणार आहे आणि विठ्ठल गुरुदेव पारायण त्यांचाही कार्यक्रम चालू होणार आहे। तरी भावी भक्ताने 9 तारखेपर्यंतपासून 16 तारखेपर्यंत याचा लाभ घ्यावा, विनम्र विनंती आहे। सर्व पुजारी मंडळी यांच्या तर्फे विनंती करीत आहे।